नव्या संसदेच्या बांधकामातही दोष असल्याचं समोर आलंय। संसदेमध्ये पाणी गळती होताना दिसतेय आणि या संदर्भातला व्हिडिओ काँग्रेसने ट्विट केलाय। काल संसद भवनाच्या मकरद्वारावर पाणी भरल्याचा व्हिडिओ समोर आला होता आणि या व्हिडिओमध्ये नवीन संसद भवनाच्या छतातून पाण्याची गळती होताना दिसून येत आहे। तर काल दिल्लीला पावसानं झोडपून काढलं आणि त्याचा फटका संसद भवनालाही बसला। मकरद्वाराजवळ पाणी साचलं होतं तर संसद भवनाच्या आतही छतातून पाणी गळती होत असल्याचं दिसतंय। काँग्रेसने या संदर्भातला व्हिडिओ ट्विट केलेला आहे। आज संसदेमध्ये या मुद्द्यावरून चर्चा होऊ शकते असाही अंदाज आहे। अगदी काही दिवसांपूर्वीच नव्या संसद भवनाचं उद्घाटन करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर पहिल्याच पावसात या संसद भवनाला फटका बसताना दिसतोय। संसद भवनाच्या छतातून पाणी गळती होत असल्याचा व्हिडिओ काँग्रेसने ट्विट केलेला आहे आणि या मुद्द्यावरून आज संसदेत काँग्रेस आक्रमक होण्याची शक्यता आहे। कोट्यवधी रुपयांचा खर्च करण्यात आला या नव्या संसद भवनावर, पण पहिल्याच पावसामध्ये जर अशा पद्धतीनं छत गळती होत असेल तर काम कोणत्या दर्जाचं आहे हा प्रश्न नक्कीच उपस्थित होतो। संसद भवनामध्ये आत छताला गळती लागली आहे तर मकरद्वार जे मुख्य प्रवेशद्वार आहे संसद भवनाचं तिथे देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळालं होतं। काल दिल्लीमध्ये मुसळधार पाऊस बरसला आणि त्याचा मोठा फटका संसद भवन आणि आसपासच्या परिसराला बसलेला आपल्याला दिसतोय। सोमेश कोलगे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत। सोमेश, कोट्यवधी रुपये खर्च करून नवीन संसद भवन बांधलं गेलं खरं, पण अगदी पहिल्याच पावसात छत गळती होताना दिसते, आसपासच्या परिसरात पाणी साचतंय, कामावरती प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे। नक्कीच प्रज्ञा, काल सुद्धा काँग्रेसने हा मुद्दा उचलून धरला होता, कारण संसदेच्या मकरद्वाराजवळ पाणी साठलं होतं। काल दिल्लीत बराच मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला। अनेक भागांमध्ये 119 mm, काही ठिकाणी 79 mm असा पाऊस झाला होता आणि त्याचा फटका हा नवीन संसद भवनालाही बसलाय। त्यामुळे त्या ठिकाणी पाणी साठलं होतं मकरद्वाराजवळ आणि आता संसदेचं छत गळते असा व्हिडिओ काँग्रेसने समोर आणला आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांनी अधिवेशन सुरू असतानाच हा विषय आता ते सभागृह म्हणून लावून धरणार असंही दिसतंय। प्रज्ञा, सोमेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी। एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट।